आता बातमी ठाकरे गटाच्या संदर्भातील आहे. विधानसभेसाठी ठाकरे गटानं मुंबईनंतर आता उपराजधानी नागपूरवर फोकस केलाय. संजय राऊतांनी नागपुरातील काही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. नागपूरमधील एक आणि रामटेक विधानसभेवर ठाकरे गटानं दावा ठोकलाय. तर नागपूर ग्रामीण आणि शहरातील कुठल्या जागा मागायच्या यावर चर्चा करू असं अनिल देशमुख यांनी म्हटलंय. आम्ही रामटेक आमचा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला दिलेला आहे, लक्षात घ्या. आणि ती काँग्रेसची जागा निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचं मतदान हे मोठ्या प्रमाणात आहे. एक जागा काँग्रेसची वाढली विदर्भात, रामटेक. अमरावती आमची जागा होती खरं म्हणजे, ती आम्ही काँग्रेसला दिलेली आहे, लक्षात घ्या. नागपूर शहरामध्ये म्हणजे महानगरपालिका हद्दीत एक आम्ही जागा लढू. नक्कीच नागपूर दक्षिणच्या मतदारसंघात आमचं काम चालू आहे. रामटेक विधानसभा आमचा हक्काचा मतदारसंघ आहे. याशिवाय एखादा मतदारसंघ आम्ही घेऊ शकतो का या संदर्भात चाचपणी सुरू आहे. शिवसेनेने नागपूर ग्रामीणमध्ये कोणत्या जागा मागायच्या, नागपूर शहरामध्ये कोणत्या जागा मागायच्या, राष्ट्रवादीने शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये कोणत्या जागा मागायच्या याची थोडी आम्ही चर्चा केली. आणि आता काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांच्याशी बसून कशा पद्धतीनं जागेचं वाटप करायचं याचा निर्णय घेऊ.